तर पाहूयात पुढची बातमी। नाशिक विधान परिषदेचा तिढा सुटलेला आहे, कारण उदय सामंत महाजनांच्या बैठकीत तोडगा निघाल्याची चर्चा सुरू झाली आहे। गोकुळ गीते विधान परिषदेतून माघार घेणार असल्याची सुद्धा माहिती आहे। नाशिक विधान परिषदेत तिढा सुटल्याची चर्चा आहे, कारण दोन्ही मंत्री पत्रकार परिषद घेऊन घोषणा करण्याची शक्यता वर्तवली जाते आणि सकारात्मक चर्चा झाली असून उद्या सकाळी 11 वाजता दोन्ही मंत्री पत्रकार परिषद घेऊन घोषणा करणार असल्याची माहिती आहे। उमेदवार अपक्ष जे आहेत ते गोकुळ गीते देखील उपस्थित होते। ज्यांनी अर्ज ऑलरेडी मागे घेतलेला आहे ते गणेश गीते देखील उपस्थित होते। निलेश बोरा देखील उपस्थित होते। आमचे आमदार रघुवंशी साहेब देखील उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या समवेत अतिशय चांगल्या पद्धतीनं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झालेली आहे आणि या संदर्भातला अंतिम निर्णय हा उद्या नाशिकमध्ये होईल अशी चर्चा होऊन बैठक संपलेली आहे।